23 रोजी सुवर्णकार सराप दुकाने बंद, जाचक ठरणाऱ्या एचयूआयडी ला विरोध. सध्या सुवर्णकार व्यवसायात सरकारच्या क्लिष्ट व जाचक ठरणाऱ्या एचयूआयडी ला आमचा विरोध असून सुवर्णकार व्यावसायिकांसह ग्राहकही याद्वारे अडचणीत येणार आहेत. आमचा विरोध हॉलमार्कला नाही तर एचयूआयडी ला आहे. तेव्हा सोमवार तारीख 23 रोजी समस्त सराप संघटनेच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंदला आमचा संघटनेच्या वतीने पूर्ण पाठिंबा आहे असे बेडक्याळ ग्रामीण परिसर सुवर्णकार सराप संघटनेचे अध्यक्ष सुनील पोद्दार म्हणाले. शनिवार तारीख 21 रोजी बेडक्याळ येथील संत नरहरी मंदिरात बेडक्याळ ग्रामीण परिसर सुवर्णकार सराप संघटनेच्या वतीने आयोजित बेडक्याळ परिसर व्यावसायिक सुवर्णकार सराप संघटनेच्या बैठकी प्रसंगी ते बोलत होते. नमस्कार. बेडक्याळ ग्रामीण परिसर सुवर्णकार सराप संघ, आम्ही संघाच्या वतीनं आम्ही हॉलमार्किंगच्या संबंधी जे काय कायदा आहे, हॉलमार्किंग आणि एचयूआयडी, हॉलमार्किंगचं आम्ही स्वागत करतो. पण एचयूआयडी हे जे क्लिष्ट नियम घातले आहेत त्याचा आम्ही सर्वांनी विरोध करतो. आणि सगळ्या म्हणजे भारत बंद आहे 23 तारखेला, त्याला आम्ही आमच्या संघाच्या वतीनं पाठिंबा देत आहे. आणि एचयूआयडीचं आता जसे बाळासाहेबांनी सांगितलेत ते नियम म्हणजे एकदम क्लिष्ट आहेत, त्याचं आम्हाला मान्यता नाही. त्याच्या वतीनं आम्ही आमच्या त्याच्यासाठी आम्ही विरोध करतो, एचयूआयडीला विरोध करतो. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी श्रीकांत पोतदार खडकलाट हे होते. स्वागत संजय पोद्दार यांनी केले तर बाळासाहेब पाटील यांनी प्रास्ताविक करून हॉलमार्क व एचयूआयडी स्टॉक डिक्लेरेशन याविषयी सविस्तरपणे मनोगत व्यक्त केले व यातून व्यवसायात येणाऱ्या अडचणी संबंधी माहिती सांगितले. बेडक्याळ सुवर्णकार मत्तु बेडक्याळ परिसर सुवर्णकार मत्तु सराफी असोसिएशन पत्रकार परिषद इतर सलवाई तेजकोळ्ळलायतो. ದಿನಾಂಕ 23 ಸೋಮವಾರ 23ರಂದು ದಿನಾಂಕ 23 ಆಗಸ್ಟ್ 2021ರಂದು ಭಾರತದಲ್ಲಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಸುವರ್ಣಕಾರ ಮತ್ತು ಸರಾಪಿ ಅಂಗಡಿಗಳ ಭಾರತ ಸರ್ಕಾರದ ಕೆಲವೊಂದು ನಿಯಮಗಳ ಸಲುವಾಗಿ ಇದಕ್ಕೆ ಬಂದಿಡಲಾಗಿದೆ. ಕೆಲವೊಂದು ನಿಯಮ ಅಂದರೆ ಏನ, ಅವರ ಹಾಲ್ಮಾರ್ಕ್ದ ಕಂಪಲ್ಸರಿ ಮಾಡಿದರು, ಅದಕ್ಕೆ ನಮ್ದು ಏನೂ ಇಳೋದಿಲ್ಲ. ಆದರೆ ಎಚ್ಐಯುಡಿ ಅತ್ತ ನಂಬರ್ ಒಂದು ಹಾಕೋದತ್ತ ಇದು ಮಾಡಿದ್ರು. ಆ ಎಚ್ಐಯುಡಿ ನಂಬರ್ ಎಚ್ಯುಐಡಿ ನಂಬರ್, ಈ ನಂಬರ್ ಹಾಕಬೇಕಾಯ್ತಂದ್ರೆ ಕಮಿತ್ ಕಮ್ಮಿ ಒಂದು ಆಭರಣ ತಯಾರು ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಂಬರ್ 10 ದಿವಸ ಹತ್ತಿದ್ ಅದಕ್ಕೆ. ಮತ್ತು ಆ ನಂಬರ್ ಹಾಕ್ತಂದ್ರೆ ನಾವು ಯಾವ ಹಾಲ್ಮಾರ್ಕ್ ಸೆಂಟರ್ದಾಗ ಹಾಲ್ಮಾರ್ಕ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿವೋ ಅದ್ರದ್ದು ಇದಿರೋದಿಲ್ಲ. ಮತ್ತು ನಮ್ದು ಅಂಗಡಿ ಹೆಸರು ಬರೋದಿಲ್ಲ, ಮುಸ್ತ ಬಿ ಐ ಎಸ್ ದವ್ರದಷ್ಟು ಹೆಸರು ಬರೋದ, ಹಾಲ್ಮಾರ್ಕ್ ಮಾರ್ಕಿಂಗ್ ಬರೋದ, ಇಷ್ಟು ಅಂಗಡಿ ಹೆಸರು ಬರೋದಿಲ್ಲ. ಇದರಿಂದ ಇಲ್ಲಕ ನಮಗೂ ತಾಪೈತಿ, ಮತ್ತು ಗ್ರಾಹಕರಿಗೆ ಬೇಕಾಯ್ತು. ಇದೈತಿ ನಾಳೆ ಎಲ್ಲೇ ತೊಗೊಂಡ್ರಿ, ನಮ್ಮ ಅಂಗಡಿಯಾಗ ಬಂದ್ರಂದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲೇದ ಅಲ್ಲಿದ ಬೇರೆ ಅಂಗಡಿಯಿಂದ ಒಯ್ದಿರ ತೊಗೊರಿ, ಈ ಪ್ರಕಾರ ಆದೈತಿ. ಮತ್ತು ಆಭರಣಗಳನ್ನ ಅವ್ರ ಹತ್ರ ಏನು ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮಿ ಮಾಡೋದಿತ್ತಂದ್ರೆ ಭೀ ಅದು ಮಾಡಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ. ಎಚ್ಯುಐಡಿ ನಂಬರ್ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಅದು ಏನು ವೇಟ್ ಇರ್ತೈತಿ, ಆ ನಂಬರ್ ಮ್ಯಾಗೆ ವೇಟ್ ಬಂದಿರ್ತೈತಿ. ಆ ವೇಟ್ ಪ್ರಕಾರ ಒಬ್ಬೊಮ್ಮೆ ಏನಾದೈತಿ, ಒಂದು ಆಭರಣಗಳು ಹೆಚ್ಚು ಮಾಡಬೇಕಾದೈತಿ, ಒಂದು ಚೈನ್ ಉದ್ದು ಮಾಡೋದಿರ್ತೈತಿ, ಅಥವಾ ಅವ್ನು ಕಿಸಾನದ್ದು ಮಾಡೋದಿರ್ತೈತಿ, ಕಿವೆಂದು ಏನಾರ ಡಿಸೈನ್ ಬದಲಾಸೋದು ಇರ್ತೈತಿ. ಅವು ಬದಲಾಯಿಸಿದ್ವು ಅಂದ್ರೆ ನಾನು ಇವ್ರು ಮೋಡ್ ಹಾಕಕ್ಕೆ ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರಂದ್ರೂ ಅದು ಎಚ್ಯುಐಡಿ ನಂಬರ್ ತೊಗೊಂಡು ಅಂದ್ರೆ ಆ ಎಚ್ಯುಐಡಿ ನಂಬರ್ ಪ್ರಕಾರ ಇದಕ್ಕೆ ಒಂದು ವೇಟ್ 2 ಗ್ರಾಮ್ ಇತ್ತು. ಇಲ್ಲಿ ಈಗ ಮನೆಯವ್ರು ವಾಡಿಸಿ ಮಾಡಿಕೊಟ್ರು ಅಂದ್ರೆ ಅದ್ರ ನಿಮ್ದು ಹಿಡಿದಿಲ್ಲ, ಇದೆ ನಿಮ್ದು ಇದು ನಿಮ್ದು ಕೊಟ್ಟ ಐತಿ. ಮತ್ತು ಇದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಇಲ್ಲಿ 1 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ದಂಡ ಮತ್ತು 2 ವರ್ಷ ಜೈಲು ಶಿಕ್ಷೆ ಐತಿ. ಅಂದ್ರೆ ಏನ ವ್ಯಾಪಾರಿಗಳಿಂದ ಒಂದು ತುಳುಗ್ರ ಹತ್ತಿ ಇದು ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋರು ಅವರು. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಇಲ್ದಿರಕ್ಕೆ ನಾವು ಬಿಸ್ನೆಸ್ದವ್ರು ಇದ್ದೆವು, ನಮ್ಮ ಸ್ವಂತ ಬಂಡವಾಳ ಹಾಕಿನವ್ರು ಇಲ್ಲಿ ಬಿಸ್ನೆಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದರಿಂದ ನಮಗೂ ಇದು ಹಾನಿಕಾರಕ ಐತಿ, ಮತ್ತು ಗ್ರಾಹಕರಿಗೆ ಹಾನಿಕಾರಕ ಐತಿ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಗೆ ಹಾಲ್ಮಾರ್ಕಿಗೆ ನಮ್ದು ಇರೋದಿಲ್ಲ, ಎಚ್ಯುಐಡಿಗೆ ಏನು ಐತಿ, ಇದಕ್ಕೆ ಅಷ್ಟು ನಮ್ಮದು ವಿರೋಧ ಐತಿ. ಮತ್ತು ಇತರ ಏನಾರ ನಿಯಮಗಳು ಸರ್ಕಾರದವ್ರು ಬದಲಾಯಿಸ್ಬೇಕತ್ತ. ನಾವು ಬೇಡ್ಕೇಳ ಸುವರ್ಣಕಾರ ಮತ್ತು ಸರಾಪಿ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ವತಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸಿಕೊಂಡು ನಾಳೆ ಸೋಮವಾರ ದಿವಸ ಇಲ್ದಕ್ಕೆ ಬರುವ ಸೋಮವಾರ ದಿವಸ ಇಲ್ದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ದಾಗ ಬರುವಂಥ ಎಲ್ಲ ಅಂಗಡಿಗಳಿದ್ದಕ್ಕೆ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಇದಕ್ಕೆ ಆ ದಿವಸ ಬಂದ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ವಿರೋಧ ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ. ಹೆಸರೇನು ಸರ್ ನಿಮ್ದು? ಎಷ್ಟು ಈ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸುಮಾರು 5 ಊರು ಇದಾವೆ. ಇಲ್ಲಿ 5 ಊರ್ದಾಗ 30 ಜನವ್ರು ಅಂಗಡಿ 30 ಅಂಗಡಿಗಳು ಇದಾವೆ. ಈ ಪ್ರಕಾರನವ್ರು ಅತ್ರ ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲ ಊರಾಗಿಲ್ಲ ಈಗ ಬೇಡಿಕೆ.
तर श्रीकांत पोद्दार म्हणाले आमच्या या संघटनेत बेडक्याळ सह शमनेवाडी नेज गळतगा शिरगाव व खडकलाट या गावातील सुमारे 30 सुवर्ण व्यावसायिक कार्यरत आहेत तर यामुळे त्यांच्या व्यवसायावर परिणाम होणार आहे तेव्हा ही जाचकट मागे घ्यावी असे निवेदन संघटनेच्या वतीने कर्नाटकासह महाराष्ट्रातील सुवर्णकार सराफ संघटनेच्या वरिष्ठांना देण्यात आले आहे. बेडक्याळ सुवर्णकार सराफ असोसिएशनची आजची जी मीटिंग आणि जी प्रेस रिपोर्ट आम्ही मीटिंग घेतली ती केंद्र सरकारने घालून दिली एचयूआयडी बाळासाहेब पाटील यांनी जी माहिती दिली त्या माहितीवरून आणि आमच्या या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला आमच्या परिसराचे सर्व व्यापारी उपस्थित राहिले आमच्या शब्दाला मान देऊन प्रेस रिपोर्टर पण इथे उपस्थित राहिले त्या सर्वांचे आम्ही आमच्या असोसिएशनच्या वतीने धन्यवाद म्हणतो आणि या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल जाहीर आभार. या प्रसंगी रोहित खोत अंकुश माळी प्रवीण खोत लक्ष्मण कुंभार सागर इंगळे राहुल देवकते सचिन पोद्दार कृष्णा माळी किरण पट्टनकुडे आदी संघटनेचे सदस्य उपस्थित होते. अजित पोद्दार यांनी आभार मानले.